तो म्हणजे विविध रंगाने सजलेला सण होळी. होळी हा रंगांचा, प्रेमाचा आणि वसंत ऋतूच्या आगमनाचा सण म्हणून साजरा केला जाणारा लोकप्रिय आणि महत्त्वाचा सण आहे. आपल्यातील वाईट गोष्टींचा त्याग करून चांगल्या गुणांना आत्मसात करणे हे होळीचे महत्त्व आहे. आपण भारतीय लोक जे भारताबाहेर राहतो दरवर्षी आतुरतेने होळीची वाट बघत असतो. इथे होळी साजरी करताना आपल्याला भारतातल्या जुन्या आठवणी जाग्या होतात. मग चला तर आज आपण कथ्थक नृत्य प्रस्तुतीने गुढीपाडव्यासह होळीही साजरी करूया. होळीच्या या खास प्रस्तुतीची सुरुवात आपण वसंत ऋतूच्या स्वागताने करूया. हिवाळ्याच्या कडकडीत थंडीनंतर चाहूल लागते ती वसंत ऋतूची. थोडी गुलाबी थंडी तर थोडी निसर्गाच्या मायाची ऊब असलेली वसंत ऋतूची ओळख आपल्या सर्वांना आहेच. त्यासोबत वसंत ऋतू घेऊन येतो नव्याने उमलणारी पालवी, फुलं पाहणाऱ्या कण्याची आस. पक्ष्यांच्या किलबिलाटाने सर्वत्र सुमधूर अशी संगीताची लय घुमत असते. मोर पिसारा फुलवून नाचत असतो. वसुदेला नववधूप्रमाणे सजवून पाहणारा हा वसंत ऋतू म्हणजे सुंदरता, हिरवळ आणि आनंदाचे आगमन. जरी तारीचा शालू हिरवा, श्यामल वसुदेचा साज नवा, कवळ आणि कण भरून आले, वसंत ऋतूचे आगमन झाले. केतकी आता आपल्यासमोर सादर करत आहे बसंत कवी. होळी हा सण राधा आणि कृष्ण यांच्या प्रेमाचे देखील प्रतीक आहे. यमुनेच्या काठावर राधा कृष्ण गोप गोपिकांसोबत होळी खेळून आपले प्रेम आणि स्नेह व्यक्त करतात. कृष्ण लीलेत मग्न होऊन जणू काय पृथ्वीच कृष्ण रंगात रंगून नाचू लागते. यमुना किनारे रंगी राधा कृष्ण का प्यार, खेळे रंग गोपिका आया होली का प्यार. आता आपल्यासमोर अर्षा प्रस्तुत करत आहे होली कवी.
वाजत टाळ मृदंग मुरलीतून टाळ झाला वधूमती त्याचा कदर निधन तनन सुगन गमन भय उमंग नीर करत कृष्णा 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 नीर करत कृष्णा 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 नीर करत कृष्णा कृष्णा कृष्णा